लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए। कोविड 19 में 19व्या वर्षा मध्ये जगाच्या कुठेतरी लोक म्हणतात चीन मध्ये सुरू झाला, परंतु आपल्या देशात येताना 2020 झाला। आता 2021 मध्ये ओमिक्रॉन नावाचा जो दुसरा एक रोग आला आहे त्याचाच म्हणजे कोविडचाच भाग आहे तो, आणि त्याची लाट जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये उसळेल अशा प्रकारची भूमिका काल विधानसभेमध्ये आरोग्य मंत्री यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली। आणि मी खाजगी त्यांना विचारलं, बाबा नक्की काय, तर त्याचं म्हणणं की लाट निश्चितपणे याचं पेशंटचं डबलिंग होण्याचं गती अतिशय डेल्टापेक्षा दुप्पट गतीनं त्या ठिकाणी हा वाढतो आहे, आणि जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये याची संख्या हजारोच्या संख्येने होऊ शकेल, हजारो कदाचित लाखाच्या घरात पण फेब्रुवारीपर्यंत जाऊ शकेल अशा प्रकारची भीती व्यक्त केली जात आहे। आणि म्हणून आज माननीय आयुक्तांना मी तेच सांगितलं की पुन्हा मास्क वापरण्याची जी गरज आहे ती लोकांमध्ये परत पटवली पाहिजे, हात धुण्याचं लोकांना सांगितलं पाहिजे, सोशल डिस्टन्स ठेवण्याचं सांगितलं पाहिजे, रस्ते साफ करणे, गटर साफ करणे, गल्ल्या गल्ल्यांमध्ये फवारणी करणे, एकूणच स्वच्छता, सार्वजनिक जे स्वच्छतालय आहेत जर म्हणजे शौचालय आहेत त्या ठिकाणी एकूणच त्या ठिकाणी स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे। त्याचबरोबर डॉक्टर, नर्सेस, वॉर्डबॉय, महापालिकेचे हॉस्पिटल आणि खाजगी हॉस्पिटलसुद्धा त्याच्यातल्या ऑक्सिजनची सिस्टीम, व्हेंटिलेटर सिस्टीम, फायर ऑडिट या सर्व यंत्रणा म्हणजे फायर ब्रिगेडची यंत्रणा असते आख्यात दरवर्षी लागते असंच भाग नाही, कधी कधी 5 वर्ष आग लागतच नाही। उंच आग लागल्यानंतर आणलेली यंत्रणा 5 वर्षानंतर ती मोडीत काढावी लागते कारण स्क्रॅप मुदत संपलेली असते, म्हणून ते घ्यायचं नाही असं नाही, यंत्रणा पूर्ण तयार केली पाहिजे। आणि तशा प्रकारच्या भूमिका आम्ही तिथं मांडल्यात, आयुक्तांनी सुद्धा तशा प्रकारची तयारी दाखवलेली आहे। माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी 15 ते 18 वर्षावरील युवकांकरता आणि युवतींकरता लसीकरणाची 3 जानेवारीपासून मोहीम सुरू केलेली आहे। माननीय आयुक्त महोदयांना आम्ही सांगितले आपल्या शहरातील 15 ते 18 वयोगटातील असलेले युवक युवतींची एकूण मोजणी करा, त्या पद्धतीनं टाईम बाउंड कार्यक्रम आखा, म्हणजे CBD भाग, नेरोल फेज 1, फेज 2, सानपाडा, वाशी, कोपरकर्णे, घनसोली, ऐरोली आणि झोपटल्यातला भाग, गरज पडली तर शाळांमध्ये त्या ठिकाणी सेंटर सुरू करा, आणि जेणेकरून कुठल्याही प्रकारे आपल्या शहरातील तरुणांना किंवा युवकांना तशा प्रकारच्या गोष्टीला सामोरे जावं लागले चित्र निर्माण होऊ नये म्हणून दक्षता घ्या, आणि तशा प्रकारे दक्षता घ्यायचं कबूल केलेलं आहे। आता पहिला डोस घेतला परत दुसरा डोस घेतला नाही किंवा घेण्याची इच्छा नाही काही लोकांची, आणि म्हणून हर घर पे दस्तक म्हणजे प्रत्येक घराच्या दरवाजावर तुम्ही थाप उमटवा की त्यांना उठवा, जागे करा आणि त्यांना एकूण लस घेण्याच्या अनुषंगाने प्रवृत्त करा। माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी सिनियर सिटीजन करता त्या ठिकाणी लस देण्याचं ड्राईव्ह घेण्याचं सगळ्या राज्यांना सुचवलेलं आहे, आणि त्या बाबतीत आपल्या शहरामध्ये सुद्धा तशा प्रकारचा ड्राईव्ह घेण्याचं ठरलेलं आहे। एकूणच 1 ते 7 वर्गापर्यंतचे वर्ग आता सुरू झाले। आपल्याला आठवत असेल की त्यावेळेला मी माननीय आयुक्तांना सांगितलं होतं की शाळा सुरू करण्यापूर्वी टॉप भाग म्हणजे पाण्याची टाकी असते, सर्वत्र साधारणपणे कावळा किंवा कुठलाही पक्षी त्याचं जे काही भक्ष्य असतं ते घेऊन ते उंचावर जाऊन तिथं फुरसतमध्ये खातं। जर का त्या ठिकाणी ती पाण्याची टाकी जर लीक असेल तर त्या ठिकाणी त्याच्यातले जंतू त्याच्यात प्रादुर्भाव होईल, आणि म्हणून तिथपासून साफसफाई आणि किती लीक प्रूफ करून टाका, विजेच्या सगळ्या वायर्स
लिफ्ट, पायऱ्या, एखादा स्लॅब कोसळण्याची स्थिती आहे का, बेंचेस, टेबल, ड्रॉवर, कपाटं, कपाटाच्या पुस्तकं, आवारामधली गवत वगैरे सगळे स्वच्छ करून तिथे साप राहणार नाही, विंचू राहणार नाही. त्याचबरोबर बेंचेस इतक्या सॅनिटाईज करा, आणि शाळेत येताना विद्यार्थ्यांना पुन्हा ते लाईट लावून तुम्ही त्याचा ताप वगैरे आला का नाही तपासून बघा, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचा प्रादुर्भाव होणार नाही. विद्यार्थ्यांना पुन्हा परत सामुद्रिकरित्या हात धुण्याची मोहीम त्यांच्यामध्ये निर्माण होईल ती गोष्टी करा. अशा सर्व बाबतीमध्ये आम्ही जागृत केला, आणि त्या महापालिका शाळा नाही तर खाजगी शाळांसुद्धा सूचना करा. म्हणजे एकूण शैक्षणिक क्षेत्रामध्ये, त्याचबरोबर हॉस्पिटलचे मगाशी बोलल्याप्रमाणे फायर ऑडिट पुन्हा करायला सांगितले आम्ही, की आजवर आतापर्यंत बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये आय सी यूमध्ये असलेल्या ए सीच्या माध्यमातून तिथे हीट निर्माण झाली, वायर जळाल्या आणि आग लागली, आणि बालकांना आणि काही लोकांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. हे चित्र आपल्या नवी मुंबईत होता कामा नये याकरता महापालिकेनं त्या ठिकाणी यंत्रणा तयार ठेवा अशी आम्ही भूमिका मांडलेली आहे. दिव्यांगांच्याकरता नवी मुंबईमध्ये स्टॉल्स द्यावे अशा प्रकारची भूमिका सगळ्यांनी मांडली, मिळालं पाहिजे. मी तर आयुक्तांना म्हटलेलं आहे की सिडकोकडून जे आता आपल्याला भूखंड मिळू घातलेले, 7 तारखेला कोर्टात केस आहे आपल्याला माहिती आहे, तर त्याच्यातलं असा प्रत्येक नोटमध्ये असा मोठा भूखंड घ्या की जिथून असं म्हणजे खाली असं चढता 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 वर कधी गेलो 5व्या मजल्यावर आणि कधी उतरलो, अशा प्रकारचे 500-600 दिव्यांगांना एकाच बिल्डिंगमध्ये तशा प्रकारचे त्यांना क्युआस बांधून द्या, म्हणजे असं टपऱ्या बांधून जिथं स्वच्छता एकत्र राहील, शौचालय असेल, तिथे लाईटची व्यवस्था असेल, सुरक्षित व्यवस्था असेल, म्हणजे त्यांच्या दुकानाच्या चोऱ्या पण होणार नाही, अशा प्रकारची डिझाईन अशी करा मी त्यांना सांगितले. आणि दिव्यांगाचा प्रश्न जो त्यांच्या पोटपाण्याचा आहे तो दूर व्हावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. गवलीदेव आणि सुलाई देवी हे फॉरेस्टमधली लोकांना पर्यटनाकरता उपलब्ध असलेली ठिकाणं आहेत. 2,84,00,000 म्हणजे सुमारे 3 कोटी रुपयाचे फंड त्या ठिकाणी अलॉट झाले होते, त्याच्यातले अर्धे फंड वापरत झाले, अजून तिथे काय स्वच्छता नाही राहिलेली. मी माननीय आयुक्त महोदयांना सांगितलं की तुम्ही फॉरेस्ट अधिकाऱ्यांशी लवकरच बैठक घ्या, गरज पडली तर जे सी सी एफ चीफ कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट लिमी हे मी ज्याला वनमंत्री होतो त्याला ते डी एफ ओ होते, अतिशय चांगला माणूस आहे. तुम्ही तुमच्या लेवलवर सगळ्या गोष्टी करा, गरज पडली तर अधिक फंड द्या, आणि नवी मुंबईतल्या लोकांना कुठेतरी निवांतपणे कुठेतरी चांगल्या मोकळ्या हवेमध्ये जाण्याकरता हे स्थान निर्माण करावं अशी भूमिका घेतलेली आहे. घनसोल विभागामध्ये तर गटरांची अशी दुरावस्था झालेली आहे की गटरामध्ये कचरा घसरत, गटरामध्ये शौचालयाचं म्हणजे मल ते खाडी जातच नाही, तिथेच दुर्गंधी निर्माण झालेली आहे, आणि त्या ठिकाणी लोकांना रोगराई सुरुवात झालेली आहे. घनसोली त्याच परिसरामध्ये पुन्हा एकूणच गटरातून गेलेल्या पाण्याच्या पाईपलाईन, ज्याला पाणी पुरवठा थांबतो त्याला गटरातलं पाणी पाईपमध्ये जातं, आणि त्या परिसरामध्ये लोकांना उलटी संडास वगैरेचे विकार सुरू झालेले आहेत. आता तिथे केमिकलच्या कंपन्या कमी झाल्या तरीसुद्धा कंपन्या आहेत, त्याच्यातल्या संपूर्ण घनसोलीच्या त्या एकदा ब्रिजचं उद्घाटन करायला मी गेलो होतो, 5 मिनिटांमध्ये मला स्वतःला गुदमरायसारखं झालं, आणि म्हणून आता 10-15 दिवसानंतर परत पुन्हा एम पी सी बीवर जाऊन त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना तिथे मी घेऊन जाणार आहे पहिल्यांदा, आणि नंतर जर नाही घडलं तर मग त्या ठिकाणी एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध तिथं निदर्शनं करण्याचं आम्ही पक्क ठरवलेलं आहे, जेणेकरून जनतेला चांगलं आरोग्य मिळावं ह्याकरता मी तर आणि माझे सर्व सहकारी त्या ठिकाणी अतिशय बारकाईनं त्या ठिकाणी लक्ष घालून आहेत. मी माननीय आयुक्तांनी सांगितलं की नवी मुंबईमध्ये फेरीवाल्यांचा सुचसुलाट तुमच्या प्रशासकीय कालखंडात जास्त वाढला आहे, एकूण साफसफाईचा बोजवारा तुमच्या प्रशासकीय कारखान्यात चाललेला आहे, तुम्हाला रिपोर्टिंग चांगलं होत असेल, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की गावामध्ये, झोपपट्ट्यामध्ये आणि शहरामध्ये जागोजागी कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत, गटर स्वच्छ होत नाहीत, फेरीवाले आणि महापालिकेचे तिथले अधिकारी हे एकमेकाचे एकाच डिशमध्ये खातात की असं चित्र निर्माण झालेलं आहे.
मी सगळ्या अधिकाऱ्यांचं बोलत नाही, काही अधिकारी कर्तव्य तत्पर आहेत, परंतु काही अधिकारी कर्तव्यही नाही. आणि म्हणून जरी नवी मुंबई महापालिकेला फार मोठी मोठी पारितोषिक मिळत असली तरी सुद्धा मी माननीय आयुक्तांना म्हणलं की वरून माणसाचं चेहरा आणि गणवेश चांगला असला म्हणजे माणूस सुदृढ आहे असं म्हणता येणार नाही. त्याच्या अंतर्भागामध्ये काही कस प्रकारच्या चुकीच्या गोष्टी असता कामा नाहीत. नवी मुंबई महापालिकेचं सुद्धा काही अधिकाऱ्यांचे समजा 90% अधिकारी चांगलं काम करतात, पर 10% जे नालायक अधिकारी आहेत त्यांच्या अकार्षणतेमुळे किंवा म्हणजे उदासी धोरणामुळे त्या ठिकाणी शहराची वाट लागेल अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. माननीय आयुक्त मोदी बांगर साहेबांना आम्ही गोष्ट सांगितलेली आहे की तुम्ही ह्या बाबी तुमच्या लक्षात आणतो, तुम्ही बाबी तपासून बघा. त्याच्यामध्ये आम्ही सांगितले की उदाहरणार्थ सिलफडा रोड वारलीपाडा ते ठाणे महापालिका हद्दीमध्ये तुम्ही संध्याकाळी गेले तर तुम्हाला अशी 50 दुकानं तिथे टेम्पोमध्ये दिसतील. नारळ तिथं सोलतात, नारळ तिथंच, कागद तिथंच, प्लेट तिथंच, म्हणजे बाहेरचे. आणि ते नवी मुंबई महापालिकेतले लोक नाहीत, ती बाहेरची लोक आहेत. माननीय आयुक्तांना म्हटलेले मी की 8 एक महापालिकेचा अधिकारी, एक पोलीस, असे 6 नेमणुका करा आणि त्या लोकांना जबाबदार धरा जर इथे त्या ठिकाणी दुकान. तशाच प्रकारचे सिवूड रेल्वे स्टेशन, नेरूळ, म्हणजे जितके रेल्वे स्टेशन आहेत त्या रेल्वे स्टेशनच्या पूर्व पश्चिमेला अशा प्रकारची 7-3, 3-11 आणि 11-7 एक महापालिकेचा अधिकारी आपल्या महापालिकेकरता पोलीस यंत्रणा उपलब्ध आहे. आणि त्या ठिकाणी एकूणच ऑनलाईन त्यांच्याकडून इन्फॉर्मेशन घेत चला, त्यांना सांगा तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला तू तिकडे संपूर्ण परिसर दाखवा आम्हाला, अशी कुठेतरी एका अधिकाऱ्याची नेमणूक करा. आणि अशा प्रकारची भूमिका मांडलेली आहे. आणि मी त्यांना सांगितलं की जर ह्या भविष्य काळामध्ये ह्या घटना जर सुधारणा नाही घालली तर मला काला गणवेश घालून तिथे यावं लागेल, ही वेळ आणू नका, अशा प्रकारची भूमिका मी त्यांना सांगितलेली आहे. आता काय होते बघूया. साधारण आता म्हणजे पूर्वी 7 मी यायचो, नंतर 10 केले, 15-20 आता 1 महिन्याने आम्ही येतो. पुढच्या महिन्यात येऊ, त्यावेळेला जर ह्या गोष्टीत सुधारणा नाही झाली तर माननीय आयुक्त यांच्याविषयी पूर्ण आदर ठेवून त्यांचा निषेध करण्याकरता मी आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी आम्ही येऊ.